अय्या इथे हे बघा कळ्याला ऐकलं काय इतका मला आनंद झालेला सगळा माझ्या आनंदावर पाणी फिरलं. अजिबात काय बोलायचं नाही. तो बघा भांडतोय पडतात पटकन आता ह्या वड्या टाकायच्या. सकाळी मी काय फुल दाखवलेलं आता तू फळं बघ बारीक बारीक बारीक. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज ना वातावरण एकदम ढगाळ वाटतंय, म्हणजे पाऊस पडेल असं वाटतंय आणि आम्ही की नाही वाट बघतोय पावसाची. पण तेवढंच आपलं एक काम कमी ना, झाडांना पाणी घालायला नाही पडणार मग. तर बहुतेक घरातलं काम कधीच झालेलं आहे करून, म्हणजे सकाळ कधीच झालेलं आहे. मी आज तुमच्यासमोर उशीर आलेले आहे. आत्ता मी घेतलं शूट करायला. तर इथे चमेलीची छान अशी फुलं ना फुललेली आहेत आणि आपली जी चवळी बघा इथे आली होती ना आपोआप रुजलेली, तिला पण अशी फुलं आलेली आहेत जांभळ्या रंगाची. दाखवते तुम्हाला. माझं की नाही आत्ताच लक्ष गेलं आणि वेल पण चांगली अशी बहरच चाललेली आहे. मस्त वाटते बघा, फुलं छान वाटतात बघा तुम्ही. हे बघा ही आपला आडा आहे ना, ही वेल तुम्हाला मागे बघा दाखवली होती. आपोआप रुजलेली वेल आहे ही. आणि ही बघा ही अशी जांभळ्या रंगाची फुलं इथे आलेली आहेत. आता ह्याला फळ धरणार आणि अशी वाढत वाढत चाललेली आहे. तिला आता वर करायला पाहिजे. हे बघा अशा फांद्या फुटल्या आहेत. आज काय बाहेर मी आलेलीच नव्हती, घरातलं सगळं आटपून घेतलेलं आहे काम. हे बघा अशी जरा वर करते म्हणजे होईल व्यवस्थित. अजून काट्या नाही इथे लावायला पाहिजे. अय्या इथे हे बघा कळ्याला ऐकलं काय, कुणाच्या बाबांना माहिती नाही. अय्या हे बघा, हे बघा पहिलं फूल बाहेर आलं. हे कसलं आहे ते आम्हाला माहीत नाही आहे. ते ना आंघोळीला गेलेत आणि काय सुगंध येतोय, मंद मंद सुगंध येतोय. मी म्हटलं जाय ह्याचा चमेलीचा येतो का ह्याचा येतो काय माहीत नाही. बाप रे, मी कुणालच्या बाबांना सांगून आली आहे पटकन, त्यांना पण असं खूप आनंद होईल. बघितलं का. तर कुणालच्या बाबा बाथरूममध्ये आंघोळ करता येतात ते बाहेर. आणि हे बघा हे माझं आवडीचं गुलाब छान फुललं आहे बघा, किती छान दिसते. लवकर या बाहेर. ते बघा येत आहेत. नाही नाही हे आहे ना, ही तिला बघ हे झालंय. चवळीला फुलं आलेत. हा ते फुलारली पण एक शेंग पण मला दिसते. मग तुला आनंद झाला पाहिजे. मग मला नवीन भाजी भेटणार ना. पण फुलारणार आहे तो बघ. कुठला झाड आहे तो? तो कुठला झाड आहे? केवढा बोलतात ना त्याला. काय माहित नाही मला, नाही माहिती. एवढाच बोलतात फुलारले मग कधी बघितलं मला तुझ्या. तू मला सांगू नकोस. मग मी सरप्राईज माझं गेलं. मग मी मलाच वाटलं मीच बघितलं. झाडांच्या बाबतीत तू मला नको सांगू. म्हणजे कधी बघितलं हे मला नाही सांगितलं. मग झाडांच्या बाबतीत मला नको सांगू. मी 10 वेळा फिरतो माझी झाडं आहे बघा. कधी बघितलं सांगतं खरं. त्याला ती फिया आली होती ना. काय आलेले? काय बोलतात ना, फुलं येतात ना यातून बाहेर. हां त्यांना काहीतरी म्हणतात. ते आले होते बघितलेले. हे केवढ्याचं रोप आहे कसं माहिती? केवढा का काहीतरी म्हणतात त्याला. तुम्ही सांगा हे कसलं आहे ते. आम्हाला बाबा नाव माहीत नाहीये. काय डोक्यात लक्षात नाही, त्याच्यामुळे तुम्ही सांगा कसलं आहे ते. नाव लक्षात राहत नाही. निशिगंधा काय माहित नाही मला पण. आणि सफेद येतात, दुसऱ्या कलर मध्ये पण येतात त्याला. हां 2 कलर मध्ये. चला काय मग एवढं मी म्हणजे खुश झालेली, इतका मला आनंद झालेला सगळा माझ्या आनंदावर पाणी फिरलं. पारिजातकाला धरलंय काय पारिजातक फुलणार. ही पारिजातकाची फुलं आली. हा बापरे, पारिजातक आता फुले. हे बघा बारीक बारीक पाण्यात का फुलं आहेत? हा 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 हे बघा दिसतात. दिसतंय रे बारीक बारीक. वा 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 मस्त. चला सकाळी सकाळी आनंदाची बातमी. तर मी आता तुम्हाला भाग्या आणि शेरू दाखवते. तर इथे कुणाल पण बघा आपलं आज पुढचं अंगण साफ करायचं काम चालू आहे. तर कुणाल आंघोळीच्या आधी सगळं करायला घेतलेलं आहे. आणि कुणालचे बाबा आता आंघोळ झाल्यानंतर, म्हणजे त्यांचं उलटं आहे, आंघोळ झाल्यानंतर काम करतात. आणि तुम्हाला हे बघा हे 2 बछडे आपले लबाड बछडे त्यांना आज बांधून ठेवलेली आहे. माहिती काय झालं तुम्हाला मी सांगते. आणि त्यांच्यासाठी बघा या साखळ्या आणल्यात नवीन. कुणालच्या बाबा त्याशी जाऊन आहे ना मार्केटमधनं घेऊन आले.
ते कधीपासून सोडायला सांगतात पण त्यांना अजिबात सोडणार नाहीये. अरे अरे थांबा 1 मिनिट, अजिबात मी सोडणार नाही, गप ती झोपा. हा काल फिरायला गेलेले संध्याकाळी दोघं पण पूर्ण चिखलात ना माखून आले होते. अजिबात काय बोलायचं नाही. दोघा भांडतोय ए शेरू भांडतोय बघ कसं बायाशी. झोपा तिथे गपचूप. आता मी बाहेर होते कसे गप झोपले होते. गाई करा गाई करा गाई करा. मी आली, मी इथे बसलेले आहे बघ. मी नसली ना का हे बरोबर शांत असतात. मी दिसली का त्यांचे मग चालू होते. मग कुणालचे मला ओरडत बसतात, खूप लाडावून ठेवलेस तू. बघ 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 आवाज बघ, तुझा आवाज बघ. बस खाली वाग्या, खाली बस, बस खाली. मला खुनू नको वाग्या ना, मला खुनवतोय. हा बघा म्हणजे सोड असं सांगतोय. जरा चहा पिते. हा दुसरा चहा सकाळपासूनचा. काय झालं काल संध्याकाळी कुणालचे नाही, वाघ्या आणि शेरू आहेत ना, यांच्या डॉक्टरांचा फोन आलेला. त्यांचा काहीतरी 6, 6:15 दरम्यान फोन आलेला. कारण ह्या दोघांना द्यायचं इंजेक्शन, म्हणजे 9 in 1 असं काहीतरी इंजेक्शनचं नाव आहे. शेरू एक वाघ्या आवाज करू नको. 1 मिनिट सांगा. त्याच्याला साखळीचा आवाज येतोय. आवाज करू नको बेटा, बोलतो ना मी. म्हणजे त्यांना 2-3 दिवसापूर्वी फोन केला होता मी की डॉक्टर ह्यांना इंजेक्शन द्यायचं आहे. ते म्हणजे त्यांच्या सेफ्टीसाठी चांगलं आहे ते इंजेक्शन. पण त्यांच्याकडे स्टॉक नव्हता त्या औषधाचा, म्हणून मग ते म्हणाले की स्टॉक मिळाला की मी तुम्हाला फोन करतो. आणि मग संध्याकाळी त्यांचा फोन आला आणि हे दोघं जण नेमके गायब म्हणजे ते गेले होते खेळायला. आता म्हटलं हे किती वाजता येतं काय माहीत नाही. आणि डॉक्टरना म्हटलं कसं सांगायचं या म्हणून त्यांना मी सांगितलं तुम्ही म्हणजे उद्या या म्हणून. आता आज वार आहे शनिवारच आहे ना. आज वार काय कुणाला शनिवार आहे आज? शनिवार आहे. शुक्रवारी त्यांचा फोन आलेला. इथे ना तारीख वार काय माहिती पडत नाही. हां तर त्यांना आता 2 दिवस थांबावं लागलं, कारण ते म्हणाले की 2 दिवस ते बिझी आहेत. आता सोमवारच्या नंतर मग ते येतील. ही सर्व गोष्ट आहे. म्हणून त्यांना बांधून ठेवणार, कारण सकाळी उठले का सुटले जातात बाहेर, येतात ते वेळेत घरी, पण असे घाण वगैरे होऊन येणार. आणि डॉक्टरांना जर का आता इंजेक्शन द्यावं लागेल, मग त्यांच्या वेळेत आपल्याला ॲडजस्टमेंट करावी लागणार. मग म्हणून आता ह्यांना म्हटलं 2-3 दिवसांनी जास्त असं फारसं सोडायचं नाही बाहेर. जास्त करून हा वाघ्या आहे ना, तो खूप बाहेर फिरत असतो. तो गेला ना का येत नाही, मग 1-1, 2-2 तास असं भटकत राहतो. आणि मग मन भरला का येतो. मग आता बघू डॉक्टर कधी येत आहेत ते, पण जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला मी शेअर करीनच ते. चला चहा पिऊन घेते. मला ना थोडंसं किचन आवरायचं आहे, म्हणजे किचनचे खालचे जे 2-3 खाणे आहेत ना जरा साफ करायचे. माझं चालू आहे, अर्धं काम माझं चालू आहे. जसा वेळ मिळेल ना तसा करते. आता मध्ये जरा तब्येत बिघडली त्याच्यामुळे राहिलं होतं ते. आता पण माझा ना घसा असा खवखवते. मला वाटतं वातावरण खूप खराब आहे, इतकी गरमी होते ना त्याच्यामुळे असेल. म्हणून गरम गरम चहा प्यायली का बरं वाटेल. आल्याचा चहा आहे चांगला. चला पिऊन घेते. तर हे बघा मी आता ना हा किचनचा खालचा हा खाना आहे ना, आणि खालचं हे 2 आता मी करून घेते. आणि समोर आहे ना ते थोडंसं जरा चेंज, म्हणजे सामान थोडंसं वेगळ्या पद्धतीने लावायचा प्रयत्न करते. म्हणजे जितकं पण मी लावते ना पुन्हा तसंच होऊन जातं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही आपलं किचन एकदम छान दिसावं. म्हणजे तसं मला पण वाटतं की असं मस्तपैकी सामान वगैरे असं व्यवस्थित लावावं म्हणून. पण जितकं पण करते नाही तर परत पुन्हा तसंच होऊन जातं. अडचण आणि गडबड होऊन जाते. काय होतं इतकं घरामध्ये म्हणजे भाजीपाला वगैरे इतकं आता हे होतं ना की ठेवायला कधी कधी फ्रीजमध्ये जागा नसते. त्याच्यामुळे टोपल्यावर अशा छोट्या घेऊन मग मी त्यात जमा करून ठेवते. त्याच्यामुळे मग पसारा असतो. आता समोरची जी लादी आहे ना तुम्हाला मी दाखवते. जिथे आपण बघा प्यायची भांडी ठेवलेले आहेत ना, ते थोडंसं मी चेंज केलं आहे. म्हणजे हे करून झालेत मला वाटतं 7-8 दिवस 7-8 दिवस झाल्या गोष्टीला. पण पुन्हा परत ते सगळं पसारा सगळा झालेला आहे. कारण काय प्यायचं पाणी कसं जास्त असं भरून ठेवावं लागतं, त्याच्यामुळे बघा अडचण होतेच. हे मी आता ना जरा व्यवस्थित करून देते. आणि ह्या बरण्या वगैरे विचार चालला आहे माझा, जरा जागा चेंज करून दुसरीकडे ठेवायचं. म्हणजे अडचण असेल ना ती ह्या लादीच्या खाली टाकायची, म्हणजे ते दिसणार नाही असं. आणि समोर जे दिसतंय ना त्याचे व्यवस्थित चांगलं दिसेल ना, असे डबे वगैरे इथे ठेवायचे असा विचार जर केला आहे. बघू आता कितपत जमते ते, पण हे करून घेते मी फटाफट. फारसं काही घाण नाही आहे, पण असं पण चला आता सणावाराचे दिवस आता येत चाललेले आहेत. हळूहळू म्हटलं करूया. गावाला इथे भरपूर जाळे वगैरे लागतात, इतके जाळे लागतात ना मी कधी कधी कंटाळून जाते. म्हटलं कसं करायचं सगळं हे साफसफाई. कलर करायचा विचार चाललेला आहे आणि त्या पद्धतीने पुढं सगळं आमचं सामानाचं जमव चालू आहे. म्हणजे आता इतक्यात नाही, गणपतीच्या नंतर सर्व करणार आहोत. ते तुम्हाला मी शेअर करीनच. सध्या चालू आहे आपलं ना. वाळू संपलेलं ना त्याच्यामुळे काम आपलं ना राहिलेलं नाही. तेव्हा काम आपलं झालं असतं पडवीचं, पण बघा मागचं करायचं ना वाळू कुठे मिळत नाही आहे, त्याच्यामुळे जरा अडचण झालेली आहे.
पण वाळू मिळाली का लगेच आपल्या पडवीचं काम चालू होणार आणि पुढची पडवी मागची पडवी असं व्यवस्थित होणार. आणि त्याच्यानंतर कलरचं काम करणार आहे. म्हणजे कलर करायला पाहिजे घरामध्ये. आणि नंतर मग मी तुमच्याशी शेअर करीन ना घराचा व्हिडिओ. म्हणजे मला मागच्या 2-4 व्हिडिओमध्ये कमेंट्स होत्या आपले जे नवीन सबस्क्रायबर बघा चॅनलवरती आपल्या जॉईन होतात ना की ताई आम्हाला तुमचं घर दाखवा म्हणून. पण घर बघा सगळं काम बाकी आहे त्याच्यामुळे म्हटलं इतक्यात नको मला सगळं व्यवस्थित होऊ दे आणि होईल 1-2-3 महिन्यामध्ये सगळं नीट होईल आणि मग मी तुम्हाला दाखवीन घराचा व्हिडिओ शेअर करीन. म्हणून चला आता हे जरा आवरून घेते करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी ठेवलंय ते. हां आता बनवते ना नाश्ता करून घ्या आधी. तर मी आता किचन बघा आवरलं तुम्हाला मी थोडंसं दाखवते. हे बघा इथे आपली पहिला प्यायची भांडी होती ना कसं होतं तर हे इथे सगळं असं केलेलं आहे. आता ही भाजी इतकी आपली पडलेली आहे ते बनवायचं आहे हलवा वगैरे आणि हे तांदळाचा डबा जरा रिकामी झालेला म्हणून असं ठेवलेलं आहे म्हणजे बरं वाटतं. आणि प्यायची भांडी इथे खाली ठेवलेत बघा. ती टाकी पण उचलायची तांब्याची टाकी ना ती जरा उचलायची त्यात भांडी आहेत म्हणजे ग्लास वाट्या वगैरे असं सगळं. आणि जे रोज पिशव्या लागतात ना 1-2 त्याची ठेवलेले आहेत म्हणजे पटकन हाताशी मिळतात. आणि हे बघा हे मी आता केलेलं थोडंसं जरा हे वरचं बाकी आहे वरचं जरा हे केलेलं आहे हे फक्त खालचं इथे आणि हे खालचे 2 हे बघा हे आता जरा व्यवस्थित असं वाटतं आहे भांडी वगैरे म्हणजे गरजेप्रमाणे सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्याच्यामुळे हे बरं पडेल. अजून हे इकडचं सगळं आवरायचं आहे कारण जरा उशीर झाला म्हणून म्हटलं चला ह्यांना नाश्ता बनवून देते. सध्या आमच्याकडे साऊथ इंडियन फीवर चढलेला आहे त्याच्यामुळे जरासं साऊथ इंडियन स्टाईल डोसा बनवते डोसा एनी टाईम फेवरेट. आणि त्याच्यावरती लावले हे आपलं घरचं तूप किंवा घी. चला पटापटाने करून घेते कारण भूक लागली कुणाला. काय झालं भाग्या? हां मी नाश्ता बनवते भाग्याची कुईकुई चालू आहे तो सांगतोय सोड म्हणून कारण त्याला ना डोशाचा सुगंध होतो नाकामध्ये आणि डोसे ह्या दोघांना खूप आवडतात. हां सोडते बाबा तुम्हाला टाकून आम्ही नाही खाणार अजून मी कोणालाच नाही दिले पहिला तुम्हाला देणार. हां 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 अजून नाही दिले मी कोणाला सोडत्या. हां हां चला चला नाश्ता करायला चला चला ह्या दोघांना पण सोडायला सांगते. आणि अजून एक नाश्ता मी घेतला आहे बनवायला तुम्हाला मी दाखवते कारण इतके डोसे पुरणार नाही पीठ बघा कारण भाग्या शेरू पण आहेत जोडीला. आणि ह्या दुधीच्या वड्या मी मला वाटतं 2 ते 3 दिवसापूर्वी बनवल्या होत्या म्हणजे आमच्याकडे इतक्या आवडल्यात ना. ऐकला का जरा आवाज कमी का फोनचा? तर ह्या स्टोअर करून ठेवल्या होत्या म्हणजे अर्ध्या झाल्या हे करून आणि अर्ध्या स्टोअर करून ठेवल्या होत्या. ह्या फ्राय करते फ्राय म्हणजे फोडणी देऊ ना तुम्हाला मी दाखवते पटकन. इतक्या टेस्टी लागतात ना इतक्या आमच्याकडे आवडलेल्या आहेत ना त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा ही डिश आणि आता बनणार आहे हे रेसिपी. तुम्हाला का हवी असेल तर चॅनलवरती आहे आपल्या बघा रेसिपी मी शेअर केलेली आहे तुमच्याशी. डोसे पटापट करून घेते. भाग्या शेरूला खूप घाई झालेली आहे हे बघा यातून शेकलं नाही कच्चा आहे थोडासा. तर तेल बघा टाकलं आहे कढईमध्ये राई टाकते आणि कढीपत्ता टाकायचा थोडीशी उडदाची डाळ आणि उडदाची डाळ थोडी लाल झाली ना का मग हे टाकायचं काय बरं तीळ तीळ हे बघा हे तीळ टाकले. आता व्यवस्थित जरा असं परतून घ्यायचं. तीळ बाहेर पडतात पटकन. आता ह्या वड्या टाकायच्या हे बघा वड्या टाकून झाल्या ना की थोडीशी साखर टाकायची म्हणजे कुणाच्या बनाची साखर टाकून म्हणजे हलकासा बघा गोड आहे ना असं वाटतं ना मग खायला छान वाटतात. आणि आता व्यवस्थित जरा अशा परतून घ्यायच्या कमी तेलामध्ये छानपैकी आपल्या फोडणीच्या दुधीच्या वड्या तयार झाल्यात. आता हे जरा ना असं 1-3-4 मिनटं तरी परतून घ्यायचं चांगलं. तर हा बघा नाश्ता दिलाय कुणाला तर बस चल भाग्या शेरू हे काय डोसा दे यांना खायला. मोठ्या पण खातील ते कसल्या खातील कशा लागतात वड्या बघा वड्या पण खातील सेम ते आपण खातो ना काय म्हणतात त्याला ते गुजरातीमध्ये ते मुठिया म्हणतात दुधी ना मुठिया. हां मस्त हे बघा फोडणी घातलं ना हे शेरू मागे बेटा ते दे त्यांना खातील पडापड हो गरम आहे अजून हे बघा थंड याची राई वगैरे टाकली ना मस्त लागतं कढीपत्ता वगैरे. त्यांना डोसा दे दोघांना आधी डोसा खाऊ दे. भाग्या खाली बस बेटा भाग्या. डॉक्टर गेले काय? नाही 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 कोणतं दुसरं गेलं. कोण नाही आलं इकडे बकुडा येऊन बसला बघितला म्हणजे भाग्या शेरू सगळं खाऊन टाकला तू राहा मग हे घे बघ हा बाऊलमध्ये बघ इथे इथे बेटा
हे बघ खाऊ देते आई, खाऊ देते इकडे. हा आता बघितला, असा आला बघ. खा. डोसा आवडतो ना आम्हाला, डोसा कुरकुरीत. खाली बसून खा, खाली बसून खा. छान पोर आहेत म्हणजे, गुड बॉय. खाली बसा बेटा, खाली बसा. तर नाश्ता करून झाल्यावर किचन बघा मी आवरत होती, पण वातावरण इतकं छान झालं ना बाहेरचं. असे ढग सगळे भरून आलेले आहेत आणि असं वाटतंय की पाऊस पडेल कधी पण. म्हणजे सकाळपासून आम्ही वाट बघतोच आहे पाऊस पडतोय का. त्याच्यामुळे झाडांना म्हणजे पाणी वगैरे पण नाही घातलं आज. कुणालच्या बाबा म्हणतात की पडेल म्हणून. ते बघा ते फुलं काढतायत, देवाची पूजा करायची ना. चालू झाला पाऊस. हवा आला बारीक बारीक. हां हां चला बाबा, ह्या झाडांना वगैरे पाणी मिळेल आता. हां मग तेच ना, पाण्यासाठी जरा हे होतं. पण छान झालं वातावरण बघा, किती मस्त वाटतं ते. काय ते, हा काय मोगरा इथे मागच्या साईडला असेल. हे बघ इथे पण फुलं आली तेव्हा वेलीला, त्या चिबूडला. इतक्या चिबूडच्या वेली जिकडे तिकडे आहेत ना, हे बघा इथे पण आहे. ते आपोआप मला वाटतं बियाणे पडलं असेल ना, असं सगळ्याला असं मस्त फुलं वगैरे तर येत चाललेले आहेत. आणि कुणालच्या बाबाने बघा आज काय काय घेतलं हातात बघू ते. आपले जे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलेलं ना, ते त्यांनी घेतला. बेटा वापरा ठेवून, तरी म्हटलं काय करायचं आहे. आणि त्यांचं की नाही हात दुखतात बघू ते, दाखव जरा. काय काय केलं जरा, मलम लावलाय त्याला. जरा ना सुजन आली होती ते सकाळी. तर त्यांना म्हटलं राहू दे आज, काय भारी काम असं करू नका म्हणून. मग ना जास्त असं हेवी काम म्हणजे रान साफ करायचं त्यांना म्हटलं नकाच करू आज. हलकं हलकं काम फक्त त्यांनी ना केलं थोडंसं असं सगळं. आणि कुणाला तर गेला आंघोळीला, नाश्ता वगैरे केला त्यांनी आणि मग गेला आंघोळीला. कारण काम करून करून पण बघा भूक लागते. त्याला म्हटलं पहिलं आधी खाऊन घे आणि मग जा. चला आता पाऊस कधी पण चालू होईल. हवं इथे चाफा राहिला आहे वरच्या साईडला, इथे आहे चाफा तो काय. तर घरचं सर्व काम आटपल्यानंतर मी आता जरा इथे बाहेर आले. मगाशी पाऊस केला थोडासा पडून गेला, म्हणजे आपली जी वेली झाडं आहेत ना त्यांना पाणी बऱ्यापैकी मिळालं आहे. इतका पाऊस पडला आहे. आता जरा असं ऊन पडते असं वाटतंय. आणि कुणालच्या बाबा ना समोर काम करतात. म्हणजे आनंदाची बातमी अजून एक, आज सगळं नवीन नवीन बघायला मिळते. आपली जी दोडक्याची वेल आहे ना, म्हणजे शिराळ्याची, तिला फळं धरायला लागलेली. म्हणजे कुणालच्या बाबांचं लक्ष गेलं आता, त्याच्यामुळे ते तिकडे आता काठ्या वगैरे लावतात अजून, कारण त्याची वाढत वाढत ना जमिनीवरती आलेली आहे. आणि दुपारच्या जेवणाचं सांगते, आज भरपूर असा पोटभर नाश्ता झाल्यामुळे आणि असा वेगवेगळ्या पद्धतीचा, त्याच्यामुळे जेवणाला सुट्टी आहे. फक्त डाळ भात मी आता लावला आहे कुकर, वाघे आणि शेरू नाही यांच्यासाठी, कारण त्यांना पाहिजेच बघा जेवण. त्याच्यामुळे फारसं असं काही जेवणाचं हे नाही आहे, आराम आहे आज जेवणाचा. हां तुझ्या डोळ्यांनी बघ, सकाळी मला दाखवत होतीस ना, मग आता तू बघ तुझ्या डोळ्यांनी. सकाळी मी काय फुल दाखवलेलं, मग आता तू फळं बघ, बारीक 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 किती आहेत ती. कुठे इथे वरच्या साईडलात काय इथे आहेत आताशी धरत. खाली खाली राहिले ना, त्यामध्ये हे बघ खराब झालंय फळ, दिसतंय बारीक सर सफेद. हा दिसलं बरोबर. हे बघा हे छोटं छोटं दिसतंय ना, इकडे जाऊन बघ, तिथे चांगले दिसतात लांब आले. इथे असं हे खाली राहिले ना जमिनीला, हा त्याच्यामुळे ते खराब आहे. वर आलंय बघ, वर टाकणं ह्याच्यावर जाऊ. वरचं फळ दिसतंय. हा दिसलं हा दिसलं सगळ्या दाढी पुऱ्या सगळ्या दाण्यांना फळ आहेत. असू दे चला. कुठे, हा हे बघा, नाही अगोदरचं इकडे बघा, हे बघा दिसतात तुम्हाला, ही छोटी छोटी दिसतात, त्याची फळं येतात शिराळ्याची म्हणजे दोडक्याची, म्हणजे एकाच याला 3-3, 4-4 दिसतात. आणि हे बघा इथे छोटंसं जरा मोठं झालेलं आहे. हे बघा इथे दिसतंय का, ते बघा ते फळ आहे. म्हणजे सुरुवातीला कसं असतं, नंतरला कसं होतं, ते तुम्हाला मी नंतरला प्रत्येक ह्याच्यामध्ये दाखवत जाईनच. हे बघा ह्या साईडला पण छोटी छोटी, हे बघा इथे असं खूप आलेत. जाऊ दे वरती. चला म्हणजे आता काही दिवसांनी आपल्याला शिराळ्याची भाजी पण खायला मिळेल. नवीन भाजी एक ॲड झालेली आहे. पडवळ पापडी छान झाली आहे, दुधी भोपळा पण छान झालेला आहे आणि भोपळासुद्धा छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. तर चला मित्रमैत्रिणींनो, आता व्हिडिओ आजचा मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.